बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 17 मधील कणकवली शहर विकास आघाडी पॅनलचे उमेदवार सुशांत नाईक आणि शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी येथील श्रीदेव महापुरुषाला साकडं घालत 100% विजयाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उमेदवार सुशांत नाईक हे या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचबरोबर एक नगराध्यक्ष म्हणून कणकवली शहरामध्ये संदेश पारकर हे शहर विकास आघाडीच्या वतीने उभे आहेत. त्याचबरोबर या सगळ्या शहरामध्ये 17च्या 17 सगळे नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष म्हणून सगळ्यांना बहुमताने त्या ठिकाणी विजयी कर अशी प्रार्थना महापुरुषाकडची या ठिकाणी आपण सर्वजण करतो. आणि या वॉर्डचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी श्रीफळ वाढून आपल्या चरणी त्या ठिकाणी होतोय. आणि सगळ्याला त्या ठिकाणी सगळ्यांची जी काही मनोकामना आहे सगळी पूर्ण कर आणि या शहरामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन होऊन हे शहर विकास आघाडीचं कार्य त्या ठिकाणी बहुमताने निवडून दे अशा प्रकारची मागणी आपल्या या ठिकाणी करतो. शहर विकास आघाडीचा हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रचाराचा शुभारंभ आज आमचे उमेदवार, तडफदार उमेदवार संदेश पारकर यांच्या हस्ते आज आमचा 17 नंबर वॉर्डचा शुभारंभ झालेला आहे आणि हा विजयाचा शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे आम्ही गेली महिनाभर काम शहरामध्ये करतो आहे. ह्या वॉर्डमध्ये महिनाभरच काम आधी आम्ही सुरू केलेलं आहे आणि जनतेपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि जनतेपर्यंत आता पुढच्या 10 दिवसातसुद्धा आम्हाला पोचायचं आहे. चांगल्या प्रकारे पोचून आमचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे. कनकनगर हा जो वॉर्ड आहे तो खरं म्हणजे 2012 सालात आम्ही जेव्हा लढलो होतो या ठिकाणी त्यावेळी हा आमचा प्रभाग होता पूर्णपणे आणि त्याचा संपर्क आम्ही गेले 10 ते 12 वर्ष ह्या जनतेबरोबर ठेवलेला आहे. त्यांची ज्या सुखदुःखात आम्ही सहभागी झालेलो आहोत, त्यांची जी कामं होती ती पण आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहोत. इथले बरेचसे रस्ते आम्ही केलेले होते. इथले बरेचसे रस्ते जो रुंदीकरण होतं ते केलेलं होतं. इथली गटर होती ती केलेली होती. पण गेल्या 5 वर्षात मात्र हा भाग जो कनकनगर आहे तो विकासापासून दूर राहिलेला आहे आणि त्यामुळे आता परत एकदा या कनकनगरवासियांची गरज जी काय आहे ती बघून आम्ही पुढचा विकासाचं विजन ठेवून या वॉर्डामध्ये काम करणार. आमचा 100% संदेश पारकरांचा विजय निश्चित झालेला आहे. त्यामुळे येत्या काळात कनकनगरचा विकास हा ध्येय ठेवून आम्ही पुढे काम करू. चांगल्या पद्धतीचं एक वातावरण या शहरामध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमातून तयार झालेलं आहे आणि त्या शहर विकास आघाडीला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या जनतेकडनं मिळत आहे. तुम्ही बघितलं फॉर्म भरल्यापासून आतापर्यंत चांगला प्रतिसाद संदेशभाई पारकर यांना मिळत आहे आणि ते आमचे विजयी नक्कीच होतील आणि 17च्या 17 आमचे नगरसेवक विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. क्रमांक 17 प्रभागाचे उमेदवार तरुण तडफदार सुशांत नाईक हे विजयी आजच मी आपल्याला सांगतो मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या प्रभागातनं या ठिकाणी निवडून येतील आणि इथल्या जनतेचा तितकाच प्रतिसाद पाठिंबा हा उत्स्फूर्त असा सुशांतजी नाईक यांना आहे. खरं तर सुशांत नाईक हे श्रीधर नाईकांचा एक वारसदार आहे आणि श्रीधर नाईकांची जशी समाजसेवेची आवड होती त्याच पद्धतीची आवड ही सुशांत नाईकांची आहे. ज्यावेळी त्यांना अनेक पदं अनेक जबाबदाऱ्या या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये ज्यावेळी मिळाल्या त्या पदाला न्याय देण्याचं काम सुशांत नाईकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून भरभरून लोक त्यांना आशीर्वाद देत आहेत. उत्स्फूर्त असा पाठिंबा हा त्यांना त्या ठिकाणी आहे. आज संपूर्ण शहरामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीनं शहर विकास आघाडीचं एक वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे, असत्याविरुद्ध सत्याचा विजय आहे.
आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करण्याचा विडा हा इथल्या जनतेनं त्या ठिकाणी उचललेला आहे आणि परिवर्तनाला साथ त्या निमित्तानं या शहरातली जनता त्या ठिकाणी घालणार आहे. खरं तर जो कारभार, ज्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे, त्रस्त झालेली आहे, त्या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेचा हा कौल या निमित्तानं असणार आहे. आणि म्हणून आज शहरामध्ये फिरत असताना, संपूर्ण प्रत्येक प्रभागामधनं फिरत असताना जनतेचा जो पाठिंबा मिळतोय, हाच पाठिंबा या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला दिसेल. 2 तारीखला भरभरून मतदान हे या संपूर्ण शहरामध्ये होईल, या केंद्रावर होईल. आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल या संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी मिळवेल. आणि म्हणून मी जनतेला त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की त्यांना आवाहन करतो की एक संधी आपण सुशांत नाईकला द्या, माझ्यासारख्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला द्या. कणकवली शहराचं जे विकासाचं जे व्हिजन आहे, ते विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करू. आणि नक्कीच कणकवलीकरांना एक सन्मान, जे एक कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे, हे पुन्हा एकदा त्या शहराचा जो लौकिक आहे हा पुन्हा आम्ही त्या ठिकाणी प्राप्त करू, जनतेच्या आशीर्वादावर, विश्वासावर आणि प्रेमावर. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.